नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये। तर मैत्रिणींनो, आता मी आज एक दोन तीन व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये बारामतीकरच्या ज्या बाई आहेत त्यांनी त्यांच्यावर ज्यांनी हात उचलला होता त्यांनी सगळे माफीचे व्हिडिओ टाकले आहेत। बट मला एक गोष्ट खटकली की जेव्हा स्मिता सातपुतेने एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, 100 वेळा लोकांच्या माफी मागितल्या, बरोबर आहे की नाही? स्मिता सातपुतेने जेव्हा चुकीच्या माफी मागितल्या तेव्हा ह्या लोकांनी तिला चॅनल डिलीट करायला सांगितलं होतं, बरोबर? तरीसुद्धा तिने म्हणजे मला वाट बघायची असं एकदा नाही करू शकत असं तिने सांगितलं होतं, बरोबर? मला तर ती आवडत नाही, कारण तिने पुष्कळ लोकांना फसवलं, मला फसवलं, पुष्कळ लोकांना असं फसवलं तिने, गंडवलं आहे, मला तर ती आवडत नाही। बट माझा एक प्रश्न आहे, ॲज अ पब्लिक, मी पब्लिक आहे, तर पब्लिकला डोकं आहे, पब्लिक बोलणारच, तुम्ही कितीही मोठे असो। माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा त्या बाईने चूक केली आणि त्या बाईला तुम्ही म्हटलं की 7 दिवसामध्ये तुझं चॅनल डिलीट करणार, नाही तर मी स्वतःचं चॅनल डिलीट करणार, मग ते प्रॉमिस कुठे गेलं? माझं एवढंच म्हणणं आहे की ॲज अ पब्लिक, ज्या ज्या बाईनी तिला कानाखाली मारले होते, ज्या ज्या महिलांनी तिला थोबाडीवर माजवले होते A to Z, आणि ज्या लोकांच्या घरी हा प्रोग्राम झाला होता त्यांचं चॅनल आहे, त्यांनी सगळ्यांना चॅनल डिलीट करून रिओपन करावं आफ्टर 30 डेज। तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा। फक्त स्मिता सातपुतेला का, बरोबर आहे की नाही मैत्रिणींनो? स्मिता सातपुतेने 100 वेळा माफी मागून तुम्ही नाही केली, तिला माफी नाही दिली ना, मग तुम्ही एका माफीमध्ये ती मांडणार का बारामतीकरची? अजिबात नाही। त्याच्याबद्दल तुमचं चॅनल डिलीट मारून दाखवा। ॲज अ पब्लिक मी बोलते, मी मोहिनी शर्णम चॅनलवरून नाही बोलत, मी ॲज अ पब्लिक। चला लवकरात लवकर तुमचं चॅनल डिलीट मारून दाखवा, जर दम असेल तर नवीन ओपन करून दाखवा, ठीक आहे ना? माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जरूर करा। चला।